नमस्कार, मी करिश्मा बुरके, नवाकाळच्या ई बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. नजर टाकूया सकाळपासूनच्या काही ठळक घडामोडींवर. कर्नाटक विधानसभेसाठी आज मतदानाला सुरुवात झाली. कर्नाटकात 62% मतदान करण्यात आलंय. कर्नाटक विधानसभासाठीचे हे मतदान काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी आणि पंतप्रधान मोदी यांच्यातील मोठी प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. 222 जागांसाठी होणाऱ्या मतदारसंघाचा निकाल 15 मे रोजी लागणार आहे. औरंगाबादमध्ये शुक्रवारी मध्यरात्री 2 गटात किरकोळ कारणावरून झालेल्या वादामुळे तुफान हाणामारी झाली. यामुळे परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. 2 गटातील वादामुळे परिसरात जाळपोळ तुफान दगडफेक करण्यात आली. अनधिकृत नळ तोडण्याच्या वादातून 2 गटात हा वाद झाला. या वादातून झालेल्या हाणामारीत 45 जण जखमी झाले आहेत. यावेळी करण्यात आलेल्या जाळपोळीमध्ये एका वृद्धाचा आणि 17 वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. औरंगाबादमध्ये सुरक्षेच्या कारणास्तव इंटरनेट सेवाही बंद करण्यात आली आहे. औरंगाबादमध्ये संचारबंदी लागू करण्यात आली असून सध्या तणावपूर्ण शांतता आहे. महापौर तसेच पोलिसांकडून शांतता राखण्याचे, अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन करण्यात येत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात हवामानाचे दुहेरी संकट उद्भवणार असण्याची शक्यता भारतीय हवामान विभागाने वर्तवली आहे. एकीकडे सामान्यपेक्षा जास्त तापमान तर दुसरीकडे वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा भारतीय हवामान विभागाने दिला आहे. सांगली, सातारा, कोल्हापुरात पावसाचा इशारा देण्यात आला असून दुसरीकडे जळगाव, नांदेड, परभणीत उष्णतेची लाट येण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील लांजामध्ये सकाळी जोरदार पावसाने हजेरी लावली. अवकाळी पावसाने आंब्याचे दर कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून आंबा आणि काजू उत्पादक शेतकरी संकटात आले आहेत. इंदोरमध्ये 19 एप्रिलला 4 महिन्यांच्या चिमुरडीवर बलात्कार करण्यात आला होता. या बलात्कारानंतर आज 12 मे रोजी 23व्या दिवशी आरोपीला शिक्षा सुनावण्यात आली आहे. न्यायाधीशांनी सतत 7 दिवस 7 ते 8 तास सुनावणी करत हा निकाल सुनावला आहे. 21 दिवस खटला चालवण्यात आल्यानंतर 23व्या दिवशी आरोपीला पॉस्को कायद्याअंतर्गत फाशीची शिक्षा देण्यात आली. इंदोरच्या सत्र न्यायालयाकडून भारतातील सर्वात जलद निकाल लावण्यात आला आहे. जम्मू काश्मीरच्या नागरोटा भागात असलेल्या लष्कराच्या महत्त्वपूर्ण दारुगोळा केंद्राजवळ जम्मू काश्मीरच्या भाजपा मंत्र्यांनी बेकायदेशीर बंगले उभारल्याने लष्करात नाराजी आहे. जम्मू काश्मीर विधिमंडळाचे सभापती निर्मल सिंग आणि उपमुख्यमंत्री कविंदर गुप्ता यांनी या दारुगोळा केंद्रालगतची जमीन 2014 साली विकत घेतली. त्यानंतर निर्मल सिंग यांनी तिथे बंगला उभारण्यास सुरुवात केली. हे बांधकाम पाहून लष्कराच्या लेफ्टनंट जनरल यांनी पत्र लिहून त्यांना सांगितलं की अत्यंत महत्त्वाचा दारुगोळा केंद्राजवळ बांधकाम करणं हे केंद्रास धोकादायक ठरू शकतं, त्यामुळे हे बांधकाम त्वरित थांबवावे. मात्र सभापती आणि उपमुख्यमंत्री ऐकण्यास तयार नसल्याने लष्कर अधिकारी संतप्त आहेत. गुंतवणूकदारांचे पैसे परत देण्यास अपयशी ठरलेल्या व्यावसायिक DS कुलकर्णी यांची मालमत्ता जप्त करण्याची नोटीस न्यायालयाने दिली आहे. DSK आणि त्यांच्या कुटुंबियांच्या 46 अलिशान गाड्या आणि 124 विविध मालमत्ता आता जप्त करण्यात येणार आहेत. DSK त्यांची पत्नी आणि कुटुंबीय यांच्या नावे असणारी 276 बँक खाती देखील गोठवण्यात येणार आहेत. उल्हासनगरमधील भारतीय जनता पक्षाचे स्वीकृत नगरसेवक प्रदीप रामचंदानी यांनी उल्हासनगर महापालिका कार्यालयातून फाईल चोरी केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. फाईल चोरी करतानाचे दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झाले आहे. या फाईल चोरी प्रकरणामुळे महापालिका वर्तुळात खळबळ उडाली आहे. लातूर नांदेड मार्गावर वऱ्हाडी टेम्पोचा भीषण अपघात झाला. या टेम्पो आणि एका टँकरची समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघातात 12 वऱ्हाड्यांचा जागीच मृत्यू झाला असून 25 जण जखमी झाले आहेत. जखमी व्यक्तींवर लातूर जिल्ह्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. टेम्पो आणि टँकर वेगात असल्याने त्यांची समोरासमोर टक्कर झाली आणि ही दुर्दैवी घटना घडली. देशातील 10 लाखांहून अधिक सरकारी व खासगी बँक कर्मचारी 31 व 30 मे रोजी संपावर जाणार आहेत. ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी या संपाची घोषणा केली. 1 नोव्हेंबर 2017 रोजी बँक कर्मचाऱ्यांच्या वेतन श्रेणीमध्ये सुधारणा होणार होती, परंतु मे महिना उजाडला तरी या मागणीची पूर्तता न झाल्याने युनायटेड फोरम ऑफ बँक युनियनने हा 2 दिवसांचा संप पुकारला आहे. 26/11 या मुंबई दहशतवादी हल्ल्यात पाकिस्तानचा हात होता अशी स्पष्ट कबुली पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी दिली आहे. पाकिस्तानच्या डॉन या वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत शरीफ यांनी ही माहिती दिली. 26/11 दहशतवादी हल्ल्यात 150 निष्पाप लोकांचे बळी गेले होते. पाकिस्तानमध्ये अतिरेकी सक्रिय असून भारतात पाकिस्तानातून अतिरेकी पाठवण्यात आले होते अशी कबुली शरीफ यांनी दिली.
सविस्तर बातम्या वाचण्यासाठी भेट द्या आमच्या वेबसाईटला www.inavakar.com. धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया सायंकाळी 7 वाजता. तोपर्यंत ऑनलाईन वाचा आणि अपडेटेड रहा.